रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत सुकी भेळ। यासाठी लागणारं साहित्य बघूया। 2 मोठे चमचे बारीक शेव, 2 मोठे चमचे काबुली चणे, कच्ची कैरी बारीक चिरलेली, लिंबू, 2 मोठे चमचे फरसाण मिक्स, एक छोटा कांदा, एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो, 2 मोठे चमचे मूग डाळ, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चणा डाळ सुद्धा वापरू शकता, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता, 2 मोठे वाटी कुरमुरे। आता आपण भेळ करायला घेऊया। आता कांदा, टोमॅटो, कैरी, हिरवी मिरची यात घालून घेऊया। आता बाकीचे साहित्य काबुली चणा, फरसाण, मूग डाळ, शेव हे सुद्धा घालून घेऊया। चवीनुसार मीठ। आता सर्व साहित्य एकजीव करून घेऊया। आपली भेळ खूप कलरफुल झालेली आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये चाट मसाला देखील वापरू शकता। यात आता लिंबू पिळून घेऊया। सर्वात शेवटी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता परत एकदा मिक्स करून घेणार आहोत। भेळ पूर्ण मिक्स करून झालेली आहे। थोडी कोथिंबीर आणि बारीक शेव घालून आपण हे सर्व करून घेणार आहोत। आणि आता आपली सुकी भेळ रेडी आहे। खूप कलरफुल आणि एकदम चविष्ट झालेली आहे आणि खूप सोपी देखील आहे करायला। आता कैरीचा सीझन आलेला आहे तर तुम्ही यात कैरी वापरू शकता। जर तुम्हाला कैरी मिळाली नाही तर त्याऐवजी तुम्ही थोडासा चाट मसाला सुद्धा घालू शकता, त्याने देखील ही खूप चविष्ट लागेल। तर अशा प्रकारे ही सुकी भेळ तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कळवा कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।